प्रेज द लॉर्ड. आज आहे गुड फ्रायडे. गुड फ्रायडे म्हणजे उत्तम शुक्रवार. आजचा दिवस आपल्यासाठी उत्तम का आहे? कारण की प्रभू येशू ख्रिस्ताने आज आपल्यासाठी स्वतःचे प्राण वधस्तंभावर त्यागले. त्याने स्वतःच्या रक्ताचे बलिदान दिले. त्याचप्रमाणे प्रभू येशू ख्रिस्ताने आपल्यासाठी मानव रूप धारण करून या जगात आला. येशू ख्रिस्ताला ज्या वेळेस वधस्तंभावर टांगण्यात आले, त्याच्या मुखातून 7 उद्गार निघाले. त्या 7 उद्गारापैकी क्षमा ह्या उद्गारावर मी बोलणार आहे. क्षमा हा प्रीतीचा व नम्रतेचा उद्गार आहे. आपण पाहतो प्रभू येशू ख्रिस्ताला जेव्हा वधस्तंभावर त्यागण्यात आले, त्याला खूप वेदना व त्रास देण्यात आला. आपण वचन पाहूया, लूक 23:34. तेव्हा येशू म्हणाला, हे बाप्पा, त्यांना क्षमा कर, कारण ते काय करीत आहे हे त्यांना समजत नाही. प्रभू येशू ख्रिस्ताने आपण पाहतो इथं सर्वांसाठी क्षमा मागितली आहे, लोकांसाठी क्षमा मागितली आहे की ते लोक काय करीत आहे ते त्यांना समजत नाही. आपण पाहतो प्रभू येशू ख्रिस्त या जगात मानव रूप धारण करून आले. त्यांनी अनेक चमत्कार केले. ते स्वतःच वधस्तंभावरील मरण थांबवू शकत होते. ते त्या त्रासापासून, वेदनेपासून स्वतःचा बचाव करू शकत होते, पण त्यांनी तसं केले नाही. कारण की प्रभू येशू ख्रिस्त या जगात आपल्या पापाचे तारण व्हावे, आपल्याला सार्वकालिक जीवन मिळावे, आपल्याला तारण मिळावे, आपल्याला स्वर्गाचे राज्य मिळावे, यासाठी ते या जगात आले. आपण पाहतो पहिल्या काळात लोक पाप करीत असत व कोकराची, मेंढराची यांची कुर्बानी देत असत, यज्ञ बली करीत असत, कारण की त्यांच्या रक्ताद्वारे त्यांच्या पापाची क्षमा होत असत. पण जगात इतके पाप वाढले होते की त्या पापासाठी प्रभू येशू ख्रिस्ताला या जगात यावे लागले. आपल्यासाठी प्रभू येशू ख्रिस्त या जगात मध्यस्थी बनून आले आपल्या पापासाठी. आपण पाहतो प्रभू येशू ख्रिस्ताला ज्यावेळेस अटक करण्यात आले, त्यावेळेस त्यांना शास्त्री, मुख्य याजक, वडीलधारी लोक यांच्या पुढे नेण्यात आले. त्याच्यानंतर त्यांना रोमी सुभेदार पिलाता पुढे नेण्यात आले. पिलाता पुढे ते निर्दोष ठरले, तरी देखील त्यांना शिक्षा देण्यात आली. त्यांना लोकसमुदायात नेण्यात आले. त्या ठिकाणी देखील लोकसमुदायांनी एका गुंड्याला, ज्याने की खून केला होता, त्याला सोडण्यात आले, बरब्बा नावाच्या गुंड्याला. व प्रभू येशू ख्रिस्ताला वधस्तंभाची शिक्षा देण्यात आली. प्रभू येशू ख्रिस्तांना फटके मारण्यात आले. आपण पाहतो प्रभू येशू ख्रिस्ताचा त्यांना वधस्तंभावर टांगण्याआधी त्यांना खूप त्रास देण्यात आला. त्यांच्या डोक्याला काट्याचा मुकुट घालून त्या काट्याच्या मुकुटावर फटके मारण्यात आले. त्यांच्यावर थुकण्यात आले, त्यांना फटक्याने मारण्यात आले. त्यांच्यावर वधस्तंभ लादून त्यांना टेकड्यावर नेण्यात आले. त्यांच्या हातापायात खिळे मारण्यात आले. त्यांच्या डोक्याला काट्याचा मुकुट घातला. त्यांना भाला भोकसण्यात आला. त्यांना कडू आंबा पाजण्यात आले. प्रभू येशू ख्रिस्ताचा त्या वधस्तंभावर फार असा त्यांना वेदना झाल्या, तरी प्रभू येशू ख्रिस्ताने त्या वेदना सर्व सहन केल्या, फक्त आपल्या पापासाठी व आपल्याला क्षमा मिळावी यासाठी. आपण एक वचन पाहूया, 2 करीत 5:21. ज्याला पाप ठाऊक नव्हते त्याला त्याने तुमच्या आमच्या करिता पाप असे केले, ह्यासाठी की आपण त्याच्या ठायी देवाचे नीतिमान असे व्हावे. ज्याला पाप ठाऊक नव्हते त्याला परमेश्वराने ह्या जगात पाप असे केले. प्रभू येशू ख्रिस्त ह्या जगात आले. त्यांनी अनेक चमत्कार केले. त्यांनी आंधळे बरे केले, त्यांनी लोकांच्या अंगातून भूते काढले, त्यांनी आंधळ्यांना बरे केले, त्यांनी खूप असे चमत्कार केले या जगात राहून. त्याचप्रमाणे ते स्वतःच वधस्तंभावरचं मरण त्यांनी थांबू शकले असते, पण त्यांनी कोकरा बनून आपल्या पापासाठी स्वतःच यज्ञ बली केलं व आपल्या पापाची क्षमा व्हावी म्हणून स्वतःचं रक्त सांडून घेतलं
व आपल्यासाठी मध्यस्थी झाले. प्रभू येशू ख्रिस्त ह्या जगात मानव रूप धारण करून आले होते फक्त आपल्या तारणासाठी. आपण पाहतो आदामामुळे ह्या जगात पाप आले व येशू ख्रिस्तामुळे आपल्या जगातील पापाचा नाश झाला. म्हणजे आपल्या पापाची आपल्याला क्षमा मिळाली. पण ती क्षमा देखील आपल्याला तशी नाही मिळणार. जर आपण पश्चाताप केला, नम्रतेने प्रीतीने राहिलो, तर आपल्याला प्रभू येशू ख्रिस्त आपल्या पापाची क्षमा देईन व आपल्यासाठी त्यांनी जे बलिदान त्या क्रूसावर केले त्या बलिदानास आपल्या आयुष्यात महत्त्व राहील. प्रभू येशू ख्रिस्ताने ह्या जगात फक्त आणि फक्त आपल्या पापासाठी स्वतःचे रक्त सांडून घेतले व आपल्याला सार्वकालिक जीवन दिले. आपण एक वचन पाहूया, योहान 3:16. देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला, यासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवितो त्याचा नाश होऊ नये, तर त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावे. आपण प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेविला पाहिजे व प्रभू येशू ख्रिस्ताने आपल्यासाठी स्वतःच्या अंगावर आपल्या पापासाठी कोडे खाऊन घेतले. प्रभू येशू ख्रिस्ताने तो क्रूस स्वतःच्या पाठीवर लादला, तो आपल्या पापाचा होता. त्याच्या डोक्यात जो काट्याचा मुकुट घालण्यात आला तो आपल्या घाण विचारासाठी व आपल्या घाणेरड्या मनातील विचारासाठी होता. प्रभू येशू ख्रिस्ताने जे हातापायात खिळे ठोकून घेतले, ते आपल्या हाताने जे पाप झालं, जे गुन्हे झाले, जे आपल्या पायाने आपण चुकीच्या जागेवर गेलो, त्याच्यासाठी त्याने त्या वेदना सहन केल्या. प्रभू येशू ख्रिस्ताने आपल्यासाठी खूप त्रास व वेदना सहन केल्या. आपल्या प्रत्येक पापाचा त्याच्यात स्वतःवर त्यांनी सर्व वेदना ओढून घेतल्या व स्वतःला त्रास देऊन त्याने आपल्याला त्या पापातून मुक्त केलं व आपल्याला क्षमेच्या योग्य केलं व आपण आपल्या जीवनात स्वतःच्या ज्या बी चुका झाल्या असत्या त्याच्यासाठी पश्चाताप करून प्रभू येशू ख्रिस्ताची परमेश्वराची क्षमा मागून नम्रतेने व प्रीतीने राहिले पाहिजे.